नमस्ते सर्वांना. तर आज गेस्ट येणार आहेत आणि सकाळची वेळ झाले 10:30 वाजलेत. आता आम्ही सगळी तयारी करत होतो घरी, म्हणजे पाणी वगैरे भरलं मी प्यायचं. आता रांगोळी काढणार आहे मी. बघा ओटा वगैरे सगळं आपण धुवून घेतला ना काव्या, फिनेल वगैरे टाकून ओटा धुवून घेतला. आणि ही ॲज युजल आमची काव्याची मांजर नाश्ता करायला आली सकाळी सकाळी. आणि मी प्लॅन करते ना की इथे या साईडला वेलकम करून एक रांगोळी काढू आणि इकडे असे 2 छापे काढेन असं ठरवलं आहे. आता बघू किती जमते मला रांगोळी काढायला, कारण की जेवणसुद्धा बनवायचं आहे मला सगळ्यांचं. तर चला आपण तयारीला सुरुवात करूया. आणि एक गोष्ट, हे आंघोळीला गेलेत, आम्ही घरी पण डेकोर करणार आहोत. थोडं माळ वगैरे होती ना लास्ट टाईम जी लावलेली, ती पुन्हा आता लावतो आहे. जरा घरातलं पण आज डेकोरेशन करायचं आहे. आणि इथे बघा मी चालूच केलं होतं, इथे मी स्टार्ट केलं होतं फुलांच्या पाकळ्या काढायच्या. त्या अशा फुलांची पण रांगोळी काढणार आहे आणि रांगोळी असते आपण त्याची पण रांगोळी काढणार आहे मी. तर असं सगळं चालू आहे काम. आणि काव्या पण मला इथे हेल्प करायला झाली आहे. ज्यांना अशी रांगोळी काढता येत नाही ना रांगोळीनी, नवीन टॉवेल हवा आहे. जरा तर मी काय म्हणत होती की ज्यांना रांगोळीनी अशी रांगोळी काढता येत नाही ना, फुलांनी ते रांगोळी काढू शकतात. आणि सोपी असते. कसं आहे ना, फुलं पण असे पाकळी असे स्प्रेड केले ना कोणत्याही शेपमध्ये किंवा काय, तर त्याला पुढे आपल्याला काय आकार द्यायचा आहे ते देऊ शकतो. आणि लगेच म्हणजे होते फुलांची रांगोळी काढतो. आता आपण रांगोळी काढायला जाऊया. आणि इथे मी रांगोळी ठेवली ऑलरेडी. आणि तुम्हाला गोष्ट दाखवू काय, मी इथे सर्कल करायला काय घेतलं आहे, म्हणजे एकदम प्रॉपर सर्कल करायचं आहे मला, म्हणून मी काय घेतलं आहे बघा, एवढा मोठा टोपला. काव्या पण मला हसते. एवढा मोठा टोपला घेतला आहे मी सर्कल करायला. म्हणजे एवढी मोठी रांगोळी मी कधी काढत नाही ना, नॉर्मल अशी काढते पण मोठी नाही काढत ना, म्हणून. चला आपण रांगोळी काढूया. नमस्ते सर्वांना. आज आपल्या घरी पाहुणे येणार आहेत. पाहुणे कधी येणार आहेत अजून कळवलं नाही आहे, पण आजच येणार आहेत, है ना काजल? आणि काजल बाहेर रांगोळी काढते आहे, म्हणजे त्यांची वेलकम रांगोळी. त्याच्यावर लिही काजल वेलकम. आणि काव्य कुठे आपली? काव्य हाय का? हाय काव्य इकडे हाय. आपण सर्व इकडेच ठेवूया, म्हणजे कसं इकडे सुद्धा बसू शकतात. हे 2 ते आणि लॅपटॉपची बॅग आणि ही बॅग जर आतमध्ये नेणार नंतर नेते. सर्वात आधी आपण बाहेर बघूया की रांगोळी कितपत काढलेली आहे. ओके. आणि लास्ट टाइम सारखं काजल हे बघ, स्टेअरकेसवर बघ सर्कलची रांगोळी है ना. रांगोळी काढणार आहे, फुलांची मी वेलकम लिहिते. फुलांचं वेलकम करते. हां चालेल, आपल्याला दिसेलच नंतर. आणि इकडे परत बघा, सर्व परत साफसुथरं केलेलं आहे आम्ही. माडासकट बघा, सर्व झाडं पण एकदम क्लिअर केलेली आहेत. इथे आपली रांगोळी काढली जात आहे. काव्या तुझी मांजर बघितलीस? असे नेहमी ना गाडी बिडीनं आरामात जरा काढायची. दिसली काही बघा, है ना. गाडी स्टार्ट करून जरा थांबायचं तिकडेच. आणि आता हे आपल्या आपला जो माड आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, हा ऑरेंज कलरचा माड आहे आपला. आता त्याची हाईट बघा केवढी आहे, माझ्यापेक्षा जरा छोटीच आहे, पण पानं जरा माझ्या हाईटला पोचतात आहेत बघा. मी जरा फ्युचरिस्टिक विचार करत होतो, जेव्हा फ्युचरमध्ये हा जेव्हा वाढेल ना, त्याची हाईट केवढी व्हायला माहिती आहे का, एवढीच होणार, जास्त पण नाही होणार वरती, पण हा ऑरेंज दिसणार. आणि हा रिसॉर्ट टाईप वाटेल आणि एक लुक देईल घराला पूर्ण. समोर जसे माणसं येतील ना, हे 2 ऑरेंज आहेत, पहिले 2 सा आणि रे, आणि बाकीचे आपले ते पण शॉर्ट हाईट आहेत पण वेगळे आहेत जरा. बघा ऑरेंज बघा, ऑरेंज ह्याचे फोल्ड आणि नारळ पण ऑरेंज येतात, असे हिरवे नाही आहेत. आणि याची हाईट फक्त एवढीच होणार. आणि एवढा जेव्हा ग्रो होईल ना, तेव्हा किती चांगला लुक येईल. तुम्ही पण व्हिज्युअलाइज करू शकता तर करा, है ना काव्या? छान वाटेल ना. इथे पण बघा सर्व क्लिअर आहे. इथे सुद्धा आपण कसं बसू शकतो, इकडे टेबल घालू शकतो आपण, राऊंड टेबल, खुर्च्या टाकू शकतो, बसू शकतो आपण. येऊन मस्त वाटतं.
तर इथे आपलं काम चालू आहे आणि आतमध्ये आपलं किचनमध्ये काजलचं काम चालू आहे. तर काजलला आज रेसिपी कोणती बनवते आपण बघूया. तर आज इथे कोणती रेसिपी बनते? पनीरची भाजी. म्हणजे पूर्ण बनवून ठेवते पाहुण्यांसाठी. म्हणजे डबल आमचे पाहुणे आमचे पाहुणे जरा लेट आहेत आज. लेट येणार आहे. होय. कधी सांगितलं होतं येणार होतं आपल्याला ते? सकाळी सांगितलेलं येणार ते. पण कसं काय प्रॉब्लेम झाला माहितीये, तिथून त्यांना ट्रान्सपोर्ट मिळत नाहीये. मग आता कशी तरी गाडी वगैरे अरेंज केली आहे त्यांनी आणि संध्याकाळी इथे पोहोचतील. 3 तासाचा प्रवास आहे. आता किती वाजले बघा? आता वाजले 1 वाजले ना? होय. ते 2:30ला निघणार आहेत बोलले ना. 2:30 ला निघतील तर संध्याकाळी 7 इकडून इकडे यायला 3 तास लागतात. तर 6 6:30 होतील यायला. म्हणजे आज आपले ते बाहेरचे लॅम्प बघतील. उजेडात येणार आहे आज, दिवाळीत येणार आहे. तर इकडे आपण पनीर किती घेतलं? तू पूर्ण पाकिट घेतलास? हो, मोठा एक पूर्ण पाकिट आणि आधीचं अर्ध राहिलेलं ना ते वापरते. तो घेतला. हा पनीर चांगला नरम होतो ना? हो, नरम आहे. किती ग्राम आहे हा पनीर? हा पनीर आहे अर्धा 500 ग्राम, अर्धा किलो आहे हा. म्हणजे तू अजून पाव किलो जास्त घेतलास ना. इथे काजलला बघून एक गाणं आठवतंय. इकडे बघा ते, परी हूं मैं घरी हूं मैं, माझ्या नवऱ्याच्या घरी हूं मैं. आम्ही सकाळपासून वाट बघतोय माहितीये पाहुण्यांची. आणि तिथे असं आहे ना की ज्या एरियामध्ये ते आहेत ना तिथे नेटवर्क पण नाहीये. म्हणून आम्ही कॉल करतो त्यांना कधीपासून, तर कॉल सुद्धा नव्हता लागत. तर फायनली त्यांचा कॉल आला आणि बोलले आम्ही जरा संध्याकाळ होईल यायला, आम्हाला ट्रान्सपोर्ट मिळत नाहीये इथून. मी कधी कधी असं पनीर ना असंच पण खायचं. खावा मग. आवडतं म्हणजे असं नाही, बनवायला जास्त आवडतो. एवढा बास ना हो. पण असं कधी खायचं माहिती का, टेस्ट समजायला. कधी पण आपल्या घराची जी घरात आपण जो पनीर बनवतो ना त्याची टेस्ट एक नंबर असते. हो. आणि हा पनीर ना किती वेळ पण ठेवला ना, म्हणजे आता मी बनवते ना 3-4 तास, तर 4-5 तास नंतर पण ना हा तसाच राहतो. म्हणजे कडक वगैरे होत नाही. हा काय बघा, खायला सुरुवात केली की मी खातो. एक चालू पाहुण्यांना द्यायची आहेत. आणि ह्यांना पण आता मी पनीरची भाजी चपाती वगैरेच देते, म्हणून मी एकसाथच करून घेते. नंतर परत बनवायला नको ना 30 भाजी. ओ थांबा, संपवता आला असाच. इथे पाहुणे येतात त्यांना पनीरची भाजी आवडते. हो, आवडते. तर इकडे एवढे मेंबर्स येणार आहे, तुम्ही विचार करा. इकडे बघा हे अर्धा किलो आणि पाव किलो, 1 किलो आणि पाव किलो आम्ही म्हणजे टोटल पनीर आम्ही यूज करतोय ना. आणखी मेंबर जास्त आहे ना आपले. आता इकडे आम्ही 2 माणसं होतो. आम्ही दोघं असतो ना, तर हे बघ आम्ही हा अर्धा एवढाच वापरतो. अर्धा वापरतो म्हणजे पाव किलो आपण खातो. 2 जण पाव किलो खाऊ शकतात. तर आम्ही 1.5 किलो कापलेला आहे. तर किती माणसं येतात तुम्ही सांगा जरा, है ना. कापताना मला मस्त वाटतं, रिलॅक्सिंग व्हिडिओज असतात ना तसे. ओके, सर्व घ्या कापून, आहे ना. कापून घेऊन बघूया आपण. इथे आपला पनीर कटिंग होते आहे. जोपर्यंत आपण छास खाऊया. ताक पिणारच ना काजल? तुम्ही पण ताक नक्कीच पियत राहा उन्हाळ्यातून. सर्वात जास्त खुशी होते आहे काजलला, मला पण. माझं पण एक्साइटमेंट बघाय ना. इथे आपण आणि ना मला एक गोष्ट खूप प्राऊडली सांगायची आहे. काय? की माझा नवरा आहे ना. कोण? हा ताक पितोय तो. त्यांनी ना एवढी तयारी केली आहे ना गेस्ट साठी, म्हणजे ते सर्वांसाठीच असं करतात. तर मला ही क्वालिटी त्यांच्यातली खूप आवडते. म्हणजे कधी त्यांनी ना असा भेदभाव नाही केला की मी ह्याच्यासाठी का करू, मी त्याच्यासाठी का करू, असं नाही त्यांच्यात बिलकुल पण. हे आमच्या नातेवाईकांसाठी नाही, तुमच्यासाठी पण आहे. कधी आला तर आमचं वेलकम बघा तुम्ही. पण कसं माहिती पाहिजे तुम्ही येता इथे. नाहीतर तुम्हाला एक जोक सांगतो. आता जे सांगतात ना की आम्ही येणार आहे XYZ दिवशी XYZ टायमाला, तर कसं आम्ही रेडी राहतो. आता कसं आहे, आम्ही वाटतो हा घरातले कोणतरी राहणारे वाटतात. नाहीतर जर तुम्ही असं आलात नाही ना तर असं वाटतं कोणतरी कामगार आहे बाहेर. आणि अजून एक जोक पण झालेला. एक दिवशी ना मी बाहेर काम करत होतो, सर्व वेल्डर्स पण होते आणि आपले सर्व मिस्त्री आणि सर्व काम करणारे होते. आणि त्यातून मी पण आपल्या चड्डीवरती आणि टी शर्ट वरती टोपी घालून सर्व साफसफाई करत होते. मग तो वेल्डर आला, हा वो कॉन्ट्रॅक्ट लेने का है, म्हणजे कॉन्ट्रॅक्टचं ते काम सांगायचं होतं. ते घरातले कुठे आहेत? तर मी बोललो हा. ते बोलतो ते घरातले कुठे? अरे बोललो मीच आहे.
जोक. तरी म्हणजे कसं आम्ही रेडी नसतो आणि सर्वच घरी कोणीच रेडी नसतं. आता बघा येणार आहे म्हणून आपण बघा इकडे कसे कपडे घातलेले, इकडे आपण जीन्स बीन्स घालून बघा रेडी मस्त की केस बिस एकदम. फक्त अपीरियन्सच नाही, कधी कसं आपण कामात असतो, कधी आपण घरीच नसतो, टाळा असेल आणि तुम्ही आलात तर कसं तुमचा पण प्रवास फुकट जाईल असं आहे. तर आलात तर आलात तर प्रश्न नाही, आम्ही मीटअप ठेवू ना, रत्नागिरीला पण मीटअप ठेवू, मुंबईला पण मीटअप ठेवू, तिकडे तुम्ही आम्हाला भेटा. घरी येऊन भेटू नका, कारण आम्ही पण नसतो आणि आम्ही रेडी पण नसतो. मग आम्हाला चांगलं वाटत नाही की अरे बाबा आम्ही पण रेडी नाही ना, आम्ही नीट वेलकम नाही करू शकत, मग आम्हाला वाईट वाटतं. म्हणून तुम्हाला जर आम्हाला भेटायचं असेल तर आम्ही नक्कीच एक लवकर मीटअप ठेवणार आहे रत्नागिरीमध्ये. त्याच्याबरोबर म्हणजे मम्मी पण असणार आहे आणि मुंबईमध्ये पण मीटअप ठेवणार आहे. आणि तिकडे हात कोणाला दाखवतोय, भेटूया. हात कोणाला दाखवतो तिकडे मी? काव्या मॅडम. काव्या जेवलीस? जेवली. चला इकडे आपलं ताक पण रेडी आहे, पण जरा थंड आहे, जरा साधं झाल्यावर पिऊया आपण, है ना. आणि आज एक इम्पॉर्टंट सांगायचं आहे. काय सांगायचं आहे काजल? खूप महत्वाचं. आणि जरा आम्ही वरीड सुद्धा आहोत या गोष्टीला घेऊन. आमच्याकडे ना पाणीच नाही आलंय, पाणी पण नाही आणि वरचे कामगार पण नाही आले. पण वरचे कामगार नाही आले ना, ते आज बरं झालं, कारण की ते पण पाणी यूज करतात ना. तर आज आम्हाला ते जे पाणी यूज करतात ते पण स्टोरेज मिळालंय आणि कालचं जे स्टोरेज होतं टाकीमध्ये ते सुद्धा मिळालंय. टँकर मागवल हा डिसिजन राईट होता माझा. त्यापासून आता म्हणजे तरी पाठची टाकी भरलेली आहे, वरती चढवलेली आहे. म्हणजे आता पुढचे 3 दिवस तरी आम्ही सस्टेन करू शकतो. जर 3 दिवस नाही आलं तर मुंबईला पळायला लागेल. वा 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 वा. डेकोरेशन कधी केलं ते बाहेरचं? आता मी इकडे काम करत होतो ना आपल्या लॅपटॉपवरती, सर्व आपले ईमेल रीड करत होतो, वेगवेगळे काम करत होतो. तर बाहेरचं आपण डेकोरेशन बघूया की कसं काय केलेलं आहे. म्हणजे पाहुणे येतील तर त्यांना म्हणजे मस्त वाटेल. वा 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 वा. इथे बघा सर्व रांगोळी काढली गेलेली आहे एकदम मस्तपैकी. आणि इथे बादलीत पाणी पण ठेवलेलं आहे. पाय धुवून वरती यायचं मस्तपैकी. एकदम चकाचक केलेलं आहे रूम सर्व. तुम्ही बघा हा क्लोजअप बघा, क्लोजअप. इकडे आपण पाणी ठेवलेलं आहे, पाय बी धुवून असं यायचं. वा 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 वा. रांगोळी काढलेली आहे आणि फुलं तिकडे ठेवलेली आहेत बघा वरती. आणि इथे वेलकम वेलकम वेलकम. वा. त्यासोबतच हा झाड जरा एक वेगळ्या लोकांनी इकडे, तर हा झाड आपण इकडे ठेवूया असं. जरा छान वाटतंय ना. आणि इथे आपलं गुलाबाचं झाड, ते पण आपल्याला एका सबस्क्रायबरनी गिफ्ट दिलं होतं. हे कोणती इकडेच राहू दे का कुठे दुसरीकडे ठेवू? राहू दे इकडे, छान वाटतंय. आता इथे कांदा आपण जेव्हा आतमध्ये आधी टाकला होता तेव्हा तो उभं होता आणि आता ब्राऊन करायचं ना पूर्ण. हो, पूर्ण ब्राऊन करायचं. इकडे आपलं पनीर कटिंग पण झालेलं आहे. हे छान आहे ना चॉपिंग पण. फटाफट कट होतं. आज इथे परत रेसिपी मी बनवणार आहे सर्व पाहुण्यांसाठी. आणि तुम्हाला काजल दिसत नसेल तर काजल बघा इकडेच आहे. काय करतेस काजल? टोमॅटो कापून देतो. टोमॅटोची प्युरी करते. मीच बनवत होती पनीरची भाजी. ते बोले थांब मी माझ्या स्टाईलने बनवतो. मग मी बोलली बरं. आणि पाहुण्यांना आल्यावरती फक्त द्यायचं आणि जर स्वतःहून तारीफ केली तर ऐकायची आणि सांगायचं नाही, आहे ना. कोणी बनवलं आहे? मला कसं मी बनवतो पण मला तयारी करून द्यावी लागते. तर ते पहिलं मम्मी करायची, मग ताई पण करायची, आता काजल बघा. हे सर्व कापून, टोमॅटो सर्व कापून, कांदे चिरून सर्व द्यावे लागतात, है ना. कारण मी पण माझं बाहेर काम करत असतो, मग पटकन येतं मूड झाल्यावरती यायला बनवायला. हां, कारण की आता एवढं वेळ मीच बनवते. ते बोलले थांब मी बनवतो. आता इकडे बघा कांदा आपल्याला चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. आणि या रेसिपीसाठी मी काय काय घेतलेलं आहे, दूध पण घेतलेलं आहे, पनीर पण आणि टोमॅटोची प्युरी आहे. इकडे 5 टोमॅटो आहेत ना, 1 किलो पनीर आहे आणि ऑलमोस्ट 1.5 कप दूध घेतलेलं आहे. ताक नाही, ताक आपल्याला पियायचं असंच. आता इथे मी रेसिपी कशी बनवतो तुम्हाला दाखवतो बघा. बाहेरून कोणताही पनीर मसाला आणायचा आपण, कोणताही कंपनीचा कितीही. इथे पाहुणे जास्त येणार आहेत म्हणून 2 पॅकेट. हा 1 पॅकेट फोडलं, हा दुसरा पॅकेट. कांदा किती कमी झाला ना. कांदा हे कमी होतो ना पूर्ण. किती कांदे होते ते टोटल? 6 मोठे. 6 मोठे ना.
इकडे आपण मी मिक्सिंग केलेले दोन्ही प्रकारचे मसाले पनीरचे, टिक्का मसाला पण आणि मी करते. हां फक्त दूध टाकायचं याच्यात, आता मिक्स करायचं. हे 1.5 पण कप दूध, 1.5 कप आणि मापाने दूध घ्यायचं. हां टाक. हां तर त्याला चमच्याने पूर्ण हे कर, पेस्ट बनवून घे. हां फेटून घे, पेस्ट बनव. इकडे आपलं हे झालं आहे कांदा पण, कारण मला ग्रेव्ही वाढवायची. फक्त ह्याच्याने बनवलं ना गाजर, काय असं माहिती आहे का, ग्रेव्ही कमी बनते आणि घट्ट नाही बनत, आपल्या घरगुती नाही वाटत. असं वाटतं मसाल्यावाली वाटते ती. म्हणून मी ॲड ऑन इकडे कांदा गरम करतो आणि इकडे आपली टोमॅटोची प्युरी पण झालेली आहे. हां चालेल, असं चालतं. इथे आम्ही दोघं भांडण करतोय, कारण मला बनवू दे, मला बनवू दे असं होतंय. इकडे आपला कांदा बघा चांगला भाजलेला आहे. ठीक आहे, किती कांदे घेतले होतेस का? 6 कांदे. 6 कांदे, त्याच्यात आपण टोमॅटो किती? 4 टोमॅटो, ते पण मोठे टोमॅटो. मोठे टोमॅटो. आता आपल्याला हे चांगल्या प्रकारे सर्व मिक्स करू, म्हणजे ग्रेव्ही झाली पाहिजे चांगली याची. हो. ओके, आता गॅस फास्ट केला तरी चालेल. आता फास्टच करायचं आपल्याला. चलेगा क्या दौडेगा? आता थोडा वेळ मी ढवलतो, थोडा वेळ काजल ढवलेल, म्हणजे दोघांचे हात लागतील. द्या त्याने मी ढवलते. इकडे कोण कोण अर्धवट काम करतो सांगा. अर्धवट म्हणजे काय केलं काजल काम? टाक अर्धवट केलं. मी दमादमाने पिते आहे. दम लागतं का तुला पिताना? नाही म्हणजे थोडं थोडं काम करून करून पिते. चला इकडे पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे ते पूर्ण. आता इकडे आपण टोमॅटो आणि कांदा टाकलेला आहे ना, तर जरासा वरती कसं टोमॅटो कांदा चांगला मिक्स झाला पाहिजे, मग जरासं मीठ टाकलोय मी. बस म्हणजे कसं ते चांगलं जरासा. आपली ग्रेव्ही किती मला होणार आहे? वाटतं मीठ टाकायला खूप आवडतं. पण चव पण मीठ जास्त नाही होत माझा. अंदाज बरोबर बसा अंदाज. इथे आपण जे दूध आणि मसाला टाकून जे कन्सिस्टन्सी मला वाटते ना, ते जास्त थिक वाटते मला. तर तुम्हाला असं वाटलं की जास्त थिक आहे, तर तुम्ही त्याच्यात बघा इकडे दूध आहे, हे मसाला आहे, तर आपण त्याच्यात दूध जास्त टाकायचं. थोडं जास्त म्हणजे जराशी ती लिक्विड टाईप झाली पाहिजे. आम्ही ऍक्च्युली ठेवलं होतं रात्री, ते पाहुणे येते त्यांच्यासाठी दूध चहा बरोबर द्यायला. काय ना, आम्हाला ना तसंही टोमॅटो आणावं लागेल आता आपल्याला. टोमॅटो लागते हो, कारण की इथे सगळे टोमॅटो वापरले, 4 टोमॅटो उरले. पण आजचं जेवण तर झालं ना? हा आजचं झालं. उद्यासाठी ना? उद्या आणू शकतो जाऊन. हे बघा दिसतं तुम्हाला, अशी जरा लिक्विड, जास्त पण लिक्विड नाही, जास्त पण लिक्विड असं झालं पाहिजे. आणि तुम्ही खावा. नाही त्यांनी म्हणाला नाही की हॉटेलसारखं लागतंय, तर बघा म्हणतील जावई बापूनी बनवलाय तर स्वाद येणारच. सांगायचं नाही पहिला त्यांना. हा, कुणी बनवलंय ते सांगणारच नाही आम्ही आधी. नाही बघा आता बघ आहे ना, पहिली ती आता पण तुला वाटतं ना व्यवस्थित आहे. पहिली जास्तच थिक होती. एवढी झाली तर पहिली किती जास्त थिक होती बघा ना. ऍक्च्युली हा पूर्ण दूध पण आपण टाकू शकतो काजल, तेवढी आपली भाजी जास्त होईल. टाकूया का मग रात्री दूध आणि या काय चहासाठी राहू? आपल्याला दूध आणायचंच आहे. कसं जा पाहुणे एवढंच नाही पुरणार आहे. नाही पुरणार? नाही एवढं नाही पुरणार. नाही, मग टाकू नंबर जास्त आहे ना. हो, आणता येईल आपल्याला. आणि टोमॅटो पण आणायचेच आहेत, म्हणजे कशी आपली ग्रेव्ही एकदम म्हणजे ना मस्त होईल. मस्त होईल. आपण ह्याची पण ग्रेव्ही ऍड ऑन करणार आणि आपली टोमॅटो आणि ह्याची पण झाली. अशी भाजी व्हायला की माणसाने असे 2-2 प्लेटी खाल्ले तरी पुरणार सर्वांना. या डिशचं नाव काय माहिती काय? पनीर बटर टिक्का मसाला. काय? पनीर बटर टिक्का मसाला, कारण मी बटर आणि टिक्का मिक्स केलेलं आहे. आता बघा आपल्या कांदा आणि तेल, कांदा आणि टोमॅटो मधून तेल जरा वरती आलेलं आहे. आणि इकडे आपण हलकासा लाल तिखट घालतो अजून एक, कारण हा जो मसाला असतो ना तो तिखट नसतो. आणि आपल्याला रेसिपीमध्ये मीठ सुद्धा टाकायचं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकता खाली लागलाय का बघ काजल? नाही ना, म्हणजे आपलं लक्ष, मम्मीने कसं आपल्याला सांगितलं होतं की लक्ष पूर्ण रेसिपीकडेच असलं पाहिजे. रेसिपी ठेवून बाहेर गेलं की मग झाली रेसिपी. पण चांगला कांदा आणि टोमॅटो एकदम हे झालेला आहे. तर आता आपण त्याच्यात टाकणार आहे मीठ, पण आपल्याला टाकायचं आहे. पण त्याच्या अगोदर मी हे टाकतो आपलं जे दुधात आपण मसाला मिक्स करून टाकलं होतं ना ते सर्व. इकडे मला तुम्हाला एक टिप द्यायची, जेव्हा आपण दुधाचा पदार्थ किंवा काही असं ॲड करतो ना, तर फ्लेम आपली लोच असली पाहिजे. मीडियम पण नाही ठेवायची आणि हाय पण नाही ठेवायची. आपल्याला सध्या हे मिश्रण 2 ते 3 मिनटं, मॅक्झिमम 3च्या वरती पण नाही, आपल्याला लो फ्लेमवरच असं कढवून घ्यायचं सर्व. आणि त्यानंतर आपल्याला सर्व पनीर टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. तर इथे आपली 2 मिनटं झालेली आहेत. आणि 2 मिनटानंतर ना तुम्हाला रेसिपीमध्ये दिसेल की बुडबुडे सुद्धा येतात आणि वरती तेल सुद्धा दिसते. खाजल तुला दिसतोय का बघ तिकडून लांबून?
काजल तोपर्यंत पटापट तिकडे सर्व भांडे घासून घेते. दिसते आता ही ग्रेव्ही तुम्हाला मी दाखवतो. थिक आहे बघा, ही ग्रेव्ही बघा थिक आहे ना. तर ह्याच्यात आपल्याला आता 3 गोष्टी ॲड करायच्या. चौथा ऑप्शनल आहे. आपल्याला इकडे पूर्ण पनीर ॲड करायचं आहे, त्यासोबत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. 4th आणि जे ऑप्शनल आहे ते आपण बटर म्हणजे आपला अमूल मस्का असतो ना काजल, ते आपण ॲड ऑन आहे, ते टाकू शकतो, नाही टाकलं तरी चालतं. पनीर टाकायच्या अगोदर जरा खालचं आपण असं जरा हलवून घ्यायचं, कारण खाली जे लागलेलं असेल नाही लागलेलं असेल तरी ते पूर्ण निघून येतं. काजल आता खरं सांग, व्ह्यूअर्सला म्हणजे ग्रेव्ही कशी वाटते? एक नंबर, मस्त वाटते. त्यांना फक्त हॉटेलमध्ये जेवल्यासारखं ना. तेलची तरीबिरी पण वरती आली. तेलची तरीबिरी पण आली ना. सुगंध यायला लागलाय, मसाला ऍड केलो ना आपण. जर आपल्याला वाटलं की पनीर जास्त आहे तर आपण स्टॉप करायचं. कधी कधी काय असतं म्हणजे आपण पनीर आपल्या हिशोबापेक्षा जास्त कापतो. त्यात कसं पाणी पण पडणार आहे ना. हो, आज पनीरच पनीर होणार आहे. माझ्या हिशोबाने पनीर जास्तही होऊ शकतो, कारण जास्तही पनीर झाल्यानंतर मग एकदम हे व्हायचं ते. तर आपण जरा आधी आपण ढवळून बघूया ह्या पनीर मध्ये. एवढ्या पनीर मध्ये आपण जरा ढवळून बघूया आणि त्याच्यात पाणी पण लागणार आहे ना, तर पाणी पण आपण टाकूयाच. ठीक आहे. आणि मला वाटतं इकडे आपला टोप पण जरा कमी पडेल आपल्याला. हा, पाणी पण टाकलेलं आहे, पनीर टाकलेलं आहे, मीठ आपण टाकूया. पण चला मीठ पण टाकूनच घेऊया. हा, म्हणजे ढवळता येईल. ढवळता येईल सर्व. यावेळी मीठ ना मीठ नंतर परत आपण टेस्ट करून हवं तर टाकूया, कारण क्वांटिटी जास्त झाली नाही. ही आम्ही बनवलेली आहे टोटल 7-8 माणसांची पनीरची भाजी. आता सर्व मिक्स होत आहे बघा, म्हणजे दर एका चमच्यामध्येच पूर्ण येणार. आणि इकडे आता जरा आपण गॅस वाढवूया. ठीक आहे, कारण आता हे सर्व जेवढे ग्रेव्ही, पनीर, मसाला, मीठ सर्व एकजीव झालं पाहिजे इकडे. आता काय दिसतंय अजून काय नाही. आता ह्याच्यावरती जेव्हा आपण झाकण ठेवणार किंवा मम्मीच्या भाषेत जेव्हा झाकण मारणार तेव्हा जे वरती सर्व एकजीव होईल ना, तेव्हा अजून छान वाटेल. इकडे आपण पनीर खूप घेतलेलं आहे, पनीर एकदम छान झालेलं आहे. सगळ्यांना पुरेल एवढं, सर्वांना पुरेल एवढा. तरी आपण ह्याच्यात थोडंसं अजून आपल्याच घरातले म्हणून स्वाहा टाकून दिलेला आहे आपण त्याच्यातच. वा वा, पनीर बघा जास्त आलं. पूर्ण टाकलं असतं तर काजल एकदम हे झालं असतं, बाहेर आलं असतं ना, बाहेर आलं असतं. तर आपल्याला हे पनीर नेक्स्ट मध्ये फ्रीज मध्ये ठेवून नेक्स्ट मध्ये वापरूया आपण. तर माझ्या हिशोबाने इकडे आपण थोडं जास्तच घेतलं असतं ना, 1/2 किलो. 1 किलोला थोडं कमी आपण इकडे पनीर वापरलंय है ना. वा वा वा, चला आता ह्याला जरा गॅसवरती शिजवूया. मस्त एकजीव होऊ द्यायला. आपण जरा टेस्ट पण करून बघूया की मीठ पण व्यवस्थित आहे की नाही. तिथे मी हात धुवून घेतलेले आहे. आणि काजल इकडे आपली पनीर जेवढं एक्स्ट्रा पनीर आहे ते सर्व फ्रीजमध्ये ठेवणार आहेस ना. मीठ आपल्याला लागणार आहे, पाणी नाही लागणार. ऑलमोस्ट चांगली त्याची ग्रेव्ही झालेली आहे. असं मूड आलं की परत मी बनवतो. बरोबर इथे 4 मिनटं मी शिजवलेलं आहे. आणि रेसिपी तुम्हाला कशी दिसते ते पण मला जरा सांगा. आता मी तुम्हाला जरा गॅस कमी करतो, कारण खूप जास्त बुडबुड येतात. गॅस कमी केल्याने मी तुम्हाला सांगितलं ना, वरती बघा एकदम मस्त झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपली रेसिपी एकदम रेडी आहे खायला. सुगंध तर एकदम मस्त सुटलेला आहे. आणि पाहुण्यांना जरा सॉरी, आम्ही जरा आता खातो, टेस्ट पण केली आहे, मस्त झालेली आहे. आता चपाती बनते ना इकडे. हो, आता मी चपाती सध्या आम्ही चपाती आणि हीच भाजी खाणार आहे. पाहुण्यांना सॉरी, कारण तुम्ही लेट येत आहे ना. तुम्ही दुपारी येणार होता, तुम्ही आता संध्याकाळी येत आहे, रात्री येत आहे. तर आम्ही काय करणार. संध्याकाळच्या जेवणाला मी छोले, जिरा राईस, दाल फ्राय आणि पुरी जमलं पुरी बनवेल. हा, ते पण आहे. आणि त्यासोबत आपल्याला ही भाजी सुद्धा आहे. आणि गोड मध्ये आमरस की काय, गोड मध्ये रसगुल्ला आणि गुलाबजाम. आणि इकडे बघा कशी दिसते काजल, कशी दिसते. माझा आहे. तर इथे आपली डिश आलेली आहे, आपली पनीरची भाजी. आणि इकडे चपाती पण गरम गरम. आता मी इकडे काहीच भेदभाव करणार नाही की मी बनवली आहे म्हणून मी चांगली आहे म्हणून सांगणार, असं नाही. चपाती घेतलेली आहे मी. आणि तुम्ही राईट म्हणाला होतात बिर्याणीमध्ये पण की जी कला आली आहे ना, म्हणजे जे बनवायची पद्धत किंवा चव येते ना ऑटोमॅटिक, ती ऑटोमॅटिक नाही. ॲक्च्युली माझी मम्मी चांगली शेफ आहे ना, माझ्या मम्मीला चांगलं जमतं, चांगली करते, म्हणून ते सर्व पण माझ्यात आहेत.
माझ्या पप्पाचे गुण, काव्या तिकडून नावं देते, माझ्या पप्पाचे गुण की कोणत्याही कामाला न लाजता सर्व काम केलं पाहिजे. ते काही असू दे, घर काम असू दे किंवा आपलं ऑफिस काम असू दे किंवा क्लायंटचं काम असू, सर्व आपण करतो. तसंच मम्मी कशी जेवण चांगली बनवते, आय गेस तेच मम्मीचे सर्व ब्लेसिंग्स आणि सर्व गुण माझ्यात आलेले आहेत. आता इकडे सर्वात आधी रेसिपी प्रेझेंटेशनलाही चांगली दिसली पाहिजे. कशी दिसते बघा. हा काव्या एक मिनटं थांब, काव्या एक मिनटं थांब. इकडे बघा प्रेझेंटेशनला पण चांगली आहे, त्यासोबत त्याची थिकनेस पण एकदम व्यवस्थित. आता सर्वात इम्पॉर्टंट जे असतं की टेस्ट, दिसून आणि थिकनेस असेल आणि टेस्ट नसेल तर काहीच उपयोग नाही. पनीर गरम गरम पनीर. मी जर जागेवर इकडे बसलो आणि मला माहित नाही कोणी बनवतं, मी फक्त एक डायलॉग बोलेल किंवा दोन म्हणेल की ही रेसिपी कोणी बनवली किंवा कोणत्या हॉटेल किंवा कोणत्या रेस्टॉरंटमधून आणली. खरं एकदम रेसिपी भारी झालेली आहे. दुधामुळे त्याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त झालेली आहे, म्हणजे आउटस्टँडिंग. एका भाजीबरोबर म्हणतात ना, एका भाजीबरोबर पूर्ण ताट संपवायचं असेल तर ही भाजी आहे. ही पाहुण्यांच्या टाईपची भाजी आहे, रॉयल भाजी आहे. एक नंबर. 9.5 आउट ऑफ 10. मला पण 10 पैकी 10 नाही देत, कारण अजून इम्प्रूव्हमेंट होईल ना त्यात. मस्त झाले. पनीर पण एकदम मस्त स्पॉन्जी टाईप झालेत. आता मी खातो आणि तुम्हाला सांगतो ना, आता काजल पण खायला तेव्हा काजल तुम्हाला सांगेल. टेस्टिंग टाईम. काल एक कमेंट होती काजल की तुम्ही ना एका ताटात घ्या आणि एका ताटात जेवा, म्हणजे प्रेम वाढेल. तर ऑब्व्हियसली आम्ही तेच केलेलं आहे. माझी जी चपाती आणि ताट ते होता तोच ताट आहे आणि तीच प्लेट आहे, है ना मॅडम? नाही म्हणजे कसं एका ताटातच जेवायचं, बसून एका ताटातच जेवायचं. असं आहे काय? मला वाटलं पाठी पुढे जेवायचं. तीच नाही. माहिती आहे मला. चल खा. दिसायला एक नंबर, दिसायला आउट ऑफ मार्क्स, खायला आणि चवीला फॅब्युलस. काय? फॅब्युलस. मला वाटलं फॅन बंद आहे बोलते. फॅन तर पहिलाच बंद आहे. खूप छान झाले, अप्रतिम. म्हणजे मी अशी टेस्टची पनीरची भाजी पहिल्यांदा खाल्ली. काय खोटं नको बोलू. हो खरंच म्हणजे एकदम हॉटेल स्टाईल वाटतं, पण ही चवच वेगळी आहे. खूप छान आहे. म्हणजे जर रेस्टॉरंट टाकलं तर सक्सेसफुल होईल. हो मग काय. गुड. आणि तुम्ही पण अशा स्टाईल मध्ये करून बघा, तुमच्या घरच्यांना खूप आवडेल. चला तर सर्व खावा. इथे आम्ही भात नाही बनवला, डाळ पण नाही बनवली आहे, गरजच नाही. पण आता भात बनवणार आहे. का बनवणार आहे सांग? का बनवणार म्हणजे संध्याकाळच्या जेवणाला गिफ्ट नाही, बुब्बूंसाठी. हा ते का? भात त्यांना दही भात आम्ही देणार हो आहे, दही भात. पण आम्ही नाही खाणार कारण आमचं जेवण तर झालं आहे ना. हो. चपाती आणि भाजी. चल.